मंडई दरवर्षी चतुर्थी झाल्यानंतर अजून एका गोष्टीची आतुरता लागान रवलेली असतात ती म्हणजे कोकणातील आपल्या सुंदर गावची जत्रा. आणि आज आमची गावची जत्रा असा म्हणजेच श्री देवलिंगेश्वर मंदिर मुळदे. सगळी फॅमिली तयारी वगैरे करून मंदिराकडे येऊन पोहोचलो. त्यानंतर ऐन पूजेचं सगळं साहित्य घेतल्यान मंदिर तर एकदम जबरदस्तच सजवलेले, लाईटिंग वगैरे एकदम भारीच वाटा होती. आतमध्ये येलो, दर्शन घेतलो, पाया वगैरे पडलो. तर नक्की कमेंट करा लिंगेश्वर महाराज की जय. म्हणजे जसं दर्शन वगैरे झालं आम्ही बाहेर गेलो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमचा मालवणी खाजा, जा की सध्या सगळ्यात ट्रेंडिंगवरती असा. त्यानंतर अजून एक गोष्ट म्हणजे दिव्याची बारीक सारीक खरेदी होती ती केलो. आणि आता थंडीचे दिवस चालू असत आणि इल्यानंतर गरमागरम भजी आणि त्याच्यासोबत चाय नाही घेतलं तर मजा देऊची नाही. या सगळ्यांचं झालं. आता आईचा फेवरेट असा ता म्हणजे मंचुरियन. आईसाठी मंचुरियन घेतलो आणि नंतर येतात ती म्हणजे पालखी आणि दशावतार नाटक. देवा शंकरा शंकरा शंकरा